कर. हाय, वेलकम गाईज. अर्णव मस्ती चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पिंपरी चिंचवडच्या बर्ड व्हॅली गार्डनमध्ये आणि हे बघू शकता अनु आणि प्रथमेश मागं थांबलेले आहे आणि मागं छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आहे. सिंहाच्या तोंडात घालून हात मोजून दात हीच मराठ्याची जात. इथं वर जाऊन नाही काढता येत. ते दाखव झूम करून ते तोंड. मोटर बोटचं तिकीट घेतलेलं आहे आणि आता आपण हा 1300 मीटरचा राऊंड अनु मी आणि प्रथमेश आम्ही बोटिंग करणार आहे. 1300 मीटरचा राऊंड. किती मारणार इथं? किती मासे तिथे फोटो काढ माशांचं खाली. किती मासे आहेत? छोटी हे पाण्यात चाललोय. पाण्यात कुठं चाललोय आपण? कुठे चाललोय अर्णव? कुठे चाललोय? कसं करतोय तिकडे बघ. कसं करतोय बघ तू. हाय कर हाय कर. हाय.
आपण आपल्या स्टॉपवर आता 15. चल. हाय, आपण आलो होतो आज बर्ड व्हॅली गार्डन. थर्मॅक चौकाकडनं भोसरी रस्त्याला हे गार्डन आहे. आपण तिथं आलो होतो आज आणि इथे बोटिंग वगैरे सगळी सुविधा आहे. हे गार्डन 1300 मीटरचं एक राऊंड आहे या गार्डनला चालण्यासाठी आणि बोटिंगसाठी पण इथं फॅसिलिटीज आहे. लहान मुलांसाठी खूप छान आहे हे गार्डन, तर नक्की व्हिजिट द्या. बोर्ड बुकच थांबले तिथून झालं. फिरून झालंय आता गार्डन. पाणीपुरी खायसाठी बसलाय आणू आणि पाणीपुरीची वेटिंग करताना आणू. ए काय सांगायचंय तुला? हा काय खाणार आहे तू? इकडे बघून सांग ना मला. नाही आणि प्रथमेश तुला रे कच्ची दाबी. कच्ची दाबेली सांगितली का? 2 द्या. प्रथमेशची दाबेली आलेली आहे आणि प्रथमेश आता दाबेलीवर दाबून ताव मारणार आहे.